नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या मराठी मास्तरच्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बदलीसाठी आंतरजिल्हा बदलीसाठी एक अभ्यास गट स्थापन केलेला आहे आणि अभ्यास गट 7 एप्रिल 2021च्या GR वर आधारित जे बऱ्याचशा ज्या सुधारणा आवश्यक आहे त्यावर विचार करून आपला अहवाल 1 महिन्यामध्ये सादर करणार आहे। आणि या ज्या सुधारणा आहेत त्या आपण सुद्धा आपल्या स्तरावरून एक शिक्षक, नागरिक किंवा एखादी संघटना कोणी पण आपल्या त्या ईमेल फॉर्म गूगल फॉर्म भरून आपल्याला आवश्यक त्या सूचना किंवा सुधारणा त्यामध्ये नोंदवू शकतो। आपण आता या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की आपण आपले आक्षेप किंवा सुधारणा कसे नोंदवू शकतो ते। आपण सर्वप्रथम आपल्या होम पेजवरून किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून ते सुद्धा लिंक भेटून जाईल। सकाळचा व्हिडिओ बघूया। त्या व्हिडिओमध्ये आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली होती ती बघूया। व्हिडिओ प्ले होत आहे, त्याच्या खाली आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तिच्यावर जायचं आहे। याला पॉज करतो। इथे बघा शो मोर आणि इथे खाली गूगल फॉर्म सर्वांनी बदल सुचवा इथे खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करतो किंवा डायरेक्ट तुम्ही आता डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा त्या लिंकवर जाऊ शकता। मित्रांनो, इथे बघा त्याचा हेडच आहे, टायटल आहे बघा, आंतरजिल्हा शिक्षक बदली 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामध्ये अपेक्षित बदल सुचवण्यासाठी फॉर्म। आता इथे फक्त म्हटले बघा, इथे सूचना दिल्या 2। खालील फॉर्म हा आंतरजिल्हा शिक्षक बदलीसाठी आहे, म्हणजे आपल्याला फक्त आंतरजिल्हा शिक्षक बदलीसाठीचा जो बदल आहे तो सुचवायचा आहे आणि 7 एप्रिलच्या आंतरजिल्ह्याच्या शिक्षक बदली GR मधल्याच सूचना सुचवायच्या आहे। मित्रांनो, आपण सर्वांना इथे क्लिअर करू इच्छितो की 7 एप्रिलला 2 वेगवेगळे शासन निर्णय आलेले आहेत। एक आंतरजिल्हा शिक्षक बदलीसाठी आहे आणि एक जिल्हांतर्गत शिक्षक बदलीसाठी आहे। ही गोष्ट क्लिअर करून घ्या। त्यानंतर आपल्याला इथे जे बदल सुचवायचे आहेत ते फक्त आंतरजिल्हा शिक्षक बदलीसाठी त्याच्यामध्येच सुचवायचे आहेत। आता मी बॅकग्राऊंडला ओपन करून ठेवलेले आहे, हे बघा, जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्यांसाठी सुधारित धोरण आणि याचा दिनांक आहे बघा 7 एप्रिल 2021। हा GR मी ऑलरेडी आपण तिथे बॅकग्राऊंडला ओपन करून ठेवला आहे। आता इथे बघा फॉर्म कसा भरायचा, अगदी सोपा आहे। तुम्ही कोणी आपल्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून कम्प्युटरवरून सुद्धा सहज भरू शकता। सर्वप्रथम आपलं पूर्ण नाव, इथे स्टार आहे ते रिक्वायर्ड आहे, मॅन्डेटरी आहे। स्टार जिथे असेल ते आपल्याला भरावंच लागतील। आपलं नाव टाकायचं आहे, तुम्ही सध्या कार्यरत असलेला जिल्हा निवडायचा आहे। जिल्हा निवडल्यानंतर खाली इथे बघा तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे। त्यानंतर तुमचं पद काय आहे, तर तुम्ही नागरिक, पालक, शिक्षक, लोकप्रतिनिधी किंवा संघटना प्रतिनिधी यापैकी जो कोणी असेल, शिक्षक असेल तर शिक्षक येथे तुम्ही निवडू शकता। त्यानंतर संघटनेचे नाव हे मॅन्डेटरी नाही आहे, हे तुम्ही लिहिलं। जर तुम्ही संघटना म्हणून बदल सुचवू इच्छित असाल तर इथं संघटनेचं नाव लिहायचं आहे तुमच्या। त्यानंतर संघटनेचं स्तर, संघटना कुठल्या स्तरावर आहे, तालुका, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय, ही संघटना जी आपण संघटनेच्या स्तरावरून करणार आहोत ती संघटना कुठल्या स्तरावरची आहे ते लिहिजे। त्याच्यानंतर पुढचे 3 प्रश्न खूप महत्त्वाचे बघा। पहिला प्रश्न काय बघा, आपण बदल सुचवू इच्छिणाऱ्या तरतुदीचा 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामधील पृष्ठ क्रमांक, इथं आपल्याला त्याचं काय द्यायचं आहे, तर इथं फक्त पृष्ठ क्रमांक द्यायचा आहे जिथला आपल्याला बदल सुचवायचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बदल सुचवायचा। आता ते प्रॅक्टिकली बघूयात आपण। आंतरजिल्हा बदली संदर्भाचा हा GR आहे 7 एप्रिलचा आणि त्याच्यामध्ये समजा आपण कुठलं पण एक रँडमली घेऊया। इथे एक तुम्हाला उदाहरण म्हणून एक घेतोय आपण। इथे बघा, समजा रोस्टरचा मुद्दा आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला काय बदल सुचवायचा आहे, तर काय करायचं, ह्याचा आपल्याला फक्त आता सुरुवातीला पहिल्या प्रश्नामध्ये पृष्ठ क्रमांक द्यायचा। आता याचा पृष्ठ क्रमांक आहे 3, तो फक्त इथे आपल्याला इथे मग 3 हा पृष्ठ क्रमांक टाकावा लागेल। त्यानंतर इथे बघा पुढचा प्रश्न आहे, आपण बदल सुचवू इच्छिणाऱ्या तरतुदीचा 7 एप्रिल 2021च्या शासन निर्णयातील तरतूद क्रमांक। आता तरतूद क्रमांक काय असतो, तर तरतूद क्रमांक म्हणजे प्रोव्हिजन नंबर का कुठला। आता समजा आपल्याला सेम तोच प्रॉब्लेम घेऊ आपण, रोस्टर संदर्भात जर तुम्हाला काय बदल सुचवायचा असेल तर इथे बघा रोस्टरचा विषय, आता त्याची तरतूद क्रमांक किती आहे, 2.4। मग आपल्याला इथे किती लिहावं लागेल, 2.4। 2.4चं प्रोव्हिजन आहे ते क्लॉज आहे आणि त्यानुसार त्याच्यामध्ये आपल्याला बदल सुचवायचा आहे। आता पुढचा प्रश्न आहे 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामधील तरतुदीचा मजकूर
जी आरमधून कॉपी करावा, टायपिंग करावा. इथे काय करायचं बघा, सोपी गोष्ट सांगतो तुम्हाला. जी आर आहे, आपल्याला ही तरतूद जी आहे तिला कॉपी करायचं आहे. सिम्पली तुम्ही इथं Ctrl+C करू शकता आणि तो मजकूर इथे टाईप करू शकता. झाला टाईप. किंवा दुसरा जर तुम्ही मोबाईलवरून जर करणार असेल, फॉर्म भरणार असेल, तर मोबाईलवरून सुद्धा तुम्ही तो कॉपी करू शकता. अदरवाईज तुम्ही तो एखाद्या वहीवर लिहून घ्या आणि तो वहीवर लिहून इथे टाईप करावा लागणार आपल्याला जसाच तसा. त्यानंतर वरील तरतुदीमध्ये आपणास अपेक्षित असलेला बदल. काय जो बदल तुम्हाला समजा जिल्हा परिषदेच्या बिंदू नामावली विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांनी तपासून दिलेले असावे आणि जिल्हा परिषद शिक्षकांची आंतरजिल्हा बदली होईल. आता इथे फॉन्ट वेगळा आला, ते फॉन्ट बदलल्यामुळं इथे आपल्याला स्पष्ट क्लिअर दिसत नाही. आता इथे बघूया आपण. जिल्हा परिषदेचे रोस्टर बिंदू नामावली विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांनी तपासून दिले आहे. अशा जिल्हा परिषदामध्ये शिक्षकांची आंतरजिल्हा बदली होईल. आता समजा तुम्हाला जर बदल सुचत, हे एक उदाहरण आहे. तुमच्या मते जर रोस्टरचा विचार न करता जे इच्छुक आहे असे सर्व बांधवांना सामावून घेण्यात यावं, असा जर हा तुमचा बदल जर तुम्ही, हे एक जनरल उदाहरण सांगितलं, तर ते तुम्हाला जो बदल आहे तो इथे लिहायचा आहे, टाईप करायचा आहे. जो पण असेल तुम्हाला जो बदल आवश्यक आहे तो. आणि त्याचा पुढचा प्रश्न, आपण सुचवलेल्या बदलाचा चांगला परिणाम. मग तुम्ही जो बदल सुचवला आहे, रोस्टर नको आहे आम्हाला, जर त्या जिल्हा परिषदमध्ये जेवढ्या जागा आहे तेवढ्या शिक्षकांना सामावून घ्या, हे एक माझं मत सांगतोय, उदाहरण म्हणून सांगते. आपल्याला असं काही बदल सुचवायचा नाही आहे. तर याच्यामुळं काय होईल, ते चांगला बदल काय होईल ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. तर चांगला बदल असा होऊ शकतो की जे एखाद्या जिल्ह्यातील जे समजा पुणे जिल्हा आहे, त्यामध्ये काय ओपन केडरचे जे लोक आहेत ते अगदी 5-6 वर्षापासून एक्सेसमध्ये आहेत. मग आपल्याला इथं बदल सुचवायचे की तुम्ही बिंदू नामावलीचा विचार न करता जेवढ्या रिक्त जागा आहे तेवढे शिक्षक बाहेरच्या जिल्ह्यातून घ्या, मग ते कुठल्याही केडरचे असो. हे एक उदाहरण सांगतोय मी, आपल्याला असं काही सुचवायचं नाही आहे. मग तुम्हाला इथं ते पूर्ण टाईप करावं लागेल. ते चांगलं म्हणजे बाहेर मूळ जिल्ह्यातून बाहेर असणाऱ्या शिक्षकांना याच्यामुळे आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जाता येईल, सहज जाता येईल. हा एक बदल आपल्याला सुचवायचा आहे, त्याचा हा चांगला परिणाम होणार आहे असं आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही सुचवलेला बदल सध्याच्या कायद्यानुसार आहे का, हा तुमच्या म्हणजे नियमबाह्य आहे का नियमात बसणार आहे. नियमबाह्य असेल तर नो म्हणा, आणि नियमात बसणार असेल तर यस म्हणायचं आणि हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता. हे 4-5 मुद्दे जरा तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. अपेक्षा आहे आपला सर्वांना हा व्हिडिओ कळला असेल. आपण सुद्धा आपल्या स्तरावरून हा फॉर्म नक्कीच भरून शासनाला जो बदल इच्छित आहे तुम्ही तो बदल इथे सुचवू शकता. मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. ही अपडेट कशी वाटली तेही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब करायचं राहिला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरच्या घंटीच्या बटनावर क्लिक करून सर्व नोटिफिकेशन्स ऑन करा, म्हणजे सर्व अपडेटेड माहिती आपणापर्यंत अगदी वेळेमध्ये पोहोचून जाईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम.